रंग माझा वेगळा, नवा गडी नवराज्य अशा मालिकांमधून आपण तिला पाहतोच आहे. मात्र सोशल मीडियावर सुद्धा साईशा खूपच ऍक्टिव्ह असते. तिचे व्हिडिओज फोटोज नेहमीच व्हायरल होतात. मला माहिती आहे तुम्ही सुद्धा नक्कीच पाहत असाल. पण तुम्हाला माहिती आहे का, सध्या साईशाच्या घरी एक पाहुणी आली आहे आणि ती म्हणजे तिची नवी कोरी कार. होय, साईशानं एक नवी कोरी कार विकत घेतलीये. दिवाळीच्या मुहूर्तावरच तिच्या घरी ही कार आली आहे. रेंज रोवर ही अलिशान गाडी साईशा आणि तिच्या आई बाबांनी विकत घेतली आहे. त्याचा एक व्हिडिओ सुद्धा त्यांनी सोशल मीडियावर शेअर केला. साईशाच्या हस्तेच या गाडीचं पूजन सुद्धा करण्यात आलं. पण तुम्हाला माहितीये का, या गाडीची किंमत किती आहे? ऐकून नक्कीच तुम्हाला सुद्धा आश्चर्य वाटणार आहे. तब्बल 70 लाखांपेक्षा जास्त या गाडीची किंमत आहे. बसला ना धक्का? पण होय, चिमुकल्या साईशानं ही गाडी विकत घेतली. साईशा सध्या नवा गडी नवराज्य या मालिकेत आपल्याला दिसते. त्यातील तिची चिंगीची भूमिका सुद्धा प्रचंड लोकप्रिय होते. मालिकेच्या सेटवर सुद्धा साईशाची अनेकदा मस्ती पाहायला मिळते. तुम्हाला याविषयी काय वाटतं? तसंच हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि मराठी कला विश्वातील अशाच नवनवीन घडामोडी आणि गॉसिप जाणून घेण्यासाठी लोकमत फिल्मीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच तुम्ही हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर आमच्या फेसबुक पेजला सुद्धा नक्की लाईक करा. पाहत रहा लोकमत फिल्मी.